आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिद्धेश रावराणे निवडून येऊन तालुक्याचे सभापती व्हावेत, त्यानंतर आपण पायात चप्पल परिधान करणार असा पण केला होता भाजपचे कार्यकर्ते गंगाधर पालकर यांनी। रावराणे सभापती होताच अखेर चप्पल त्यांनी परिधान केलं। सभापतींनीच हे चप्पल त्यांना स्वतः परिधान केलं। या शपथेबाबत सांगताना पालकर यांचे डोळे पाणावले। पाहुयात हा भावनिक क्षण। कारण काय, शेवटी आमच्या गावात ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आणि नारायण राणे साहेब हे कुटुंब आणि दिलीप रावराणे यांच्या माध्यमातून या कोकण पट्ट्याचा जो विकास म्हणायचं का चांगल्या प्रकारे झालेला होता आणि त्यांनी आमच्या सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात काही शासनाच्या काही योजना असतील काय असतील त्या योग्य प्रकारे पाठपुरावा करून आमच्या गरिबाला योग्य सावली देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचा मुलगा निवडून यावं असं मला समाधान वाटावं, म्हणजे निवडून यावं असं वाटलं म्हणून मी पायातलं चप्पल काढलं होतं की निवडून आल्याशिवाय आणि सभापती बसल्याशिवाय मी पायात चप्पल घालणार नाही शपथ घेतलेली होती। आणि त्यांच्या वडिलांची माझ्यावर एवढी कृपा आहे की मी एक सर्वसामान्य माणूस मतदार, पण त्यांनी माझ्या आजपर्यंत सावली ठेवली। किती दिवस तुम्ही पाठपुरावा घातलं नव्हतं आणि तुम्ही किती महिने फिरलात? 2 महिने। आज स्वतः सभापती झाल्यानंतर सिद्धेश रावणे यांनी तुमच्या पायामध्ये पादत्राण घातले। होय होय। काय वाटलं त्यावेळी? समाधान, म्हणजे ते सभापती झालं तरी फार मोठं मला समाधान झालं, बाकी काय नाही। त्या खुर्ची बदल्या समाधान वाटलं मला, बाकी काय। चप्पल घातलं, माझी अपेक्षा नव्हती पण त्यांची इच्छा मला पायात चप्पल घालण्याची होती, त्यांनी पूर्ण केलं आपलं।